माझा प्रवास तसा शाळेच्या गॅदरिंगपासून आहे. म्हणजे शाळेची गॅदरिंग जी असते ना आपली, तिथपासून माझा प्रवास चालू झाला ॲक्च्युली 12वीला असताना. आणि कुठंतरी असं वाटलं की मी करू शकतो का? कारण माझ्या फॅमिलीमध्ये आसपास कोणच नाही आहे असं अशा म्हणजे फिल्म बॅकग्राऊंडमध्ये किंवा काय. पण गॅदरिंग करताना जे आमचे जे ट्रेनिंग घेत होते सर, तर ते नाटकात काम करायचे 12वीला असताना. तर त्यांनी सांगितलं होतं की मी नाटकात काम करतो आणि आमचे शो होतात, बालगंधर्व, भरत, नाट्यमंदिर वगैरे इकडे-तिकडे. तर मला ते एवढं इंटरेस्टिंग वाटलं आणि मला असं कशात इंटरेस्ट नव्हता एवढा पहिल्यापासून. पण पहिल्यांदा मला असं काहीतरी असं वाटलं की ते गॅदरिंगमध्ये मी ते छोटासा रोल करत होतो. ॲक्च्युली ते मूकनाट्य होतं. म्हणजे डायलॉगचं पण काही नव्हतं त्याच्यामध्ये. पण ते करताना मला असं भारी वाटलं आणि इन शॉर्ट मी स्टेजवर गेलो की मला असं हे होतं, अजून पण थोडंसं घाबरतो मी किंवा असं नर्वस फील होतं. पण ते करत असताना मला तसं फील नाही झालं आणि सगळी लोकं माझ्याकडे बघत होती, पूर्ण हॉल. तर त्यावेळेस मला असं वाटलं की ही गोष्ट आवडते कदाचित आपल्याला. म्हणून मग मी त्या सरांना एकदा विचारलं, "सर हे काय आहे नेमकं? म्हणजे हे शक्य आहे का? म्हणजे आपण टी व्हीवर दिसू शकतो किंवा काय काय?" मग माझी जर्नी तिकडून आहे. आणि मग त्या सरांनी सांगितलं की "अरे हो, शक्य आहे. मी आत्ता एक फिल्म केली." म्हटलं, "काय? खरंच फिल्म केली? कोणती?" असं-असं सिद्धार्थ दादासोबत. ओह! मग त्यानंतर मग ते सर एकदा ते बोलले की "तू एक काम कर." मी म्हटलं, "सर मला असं काहीतरी करायचं आहे." तर म्हणजे "तू एक काम कर, तू कॉलेजेस असं निवड की जिकडं नाटकं होतात. स्पर्धांमध्ये नाटकं होतात किंवा काय." तर मी ॲक्च्युली कॉलेज शोधताना मी एज्युकेशन बघून नाही शोधलं. मी नाटक कुठे जास्त होतं. ॲक्च्युली मला BMCCला घ्यायचं होतं ॲडमिशन. पण काही थोड्याशा अडचणींमुळे इकॉनॉमिकल मी मॉडर्न कॉलेजला घेतलं ॲडमिशन. आणि सतत मग मी ते एकांकिका जे काही आपलं कॉम्पिटिशन्स असतात 1-1 तासांच्या नाटकाच्या, मग मी ते तो माझा बेस आहे ॲक्च्युली. म्हणजे मी अजून पण तिथंच आहे. मला ते ते खूप छान वाटतं एकांकिका, नाटक. आणि मग त्याच्यातून मला एक कमर्शियल नाटक मिळालं. सेकंड इयरला असताना मिळालं मला ऑडिशन देऊन. आणि तशी 2-3 नाटकं मिळाली. मग मी प्रायोगिक नाटकं तर करायचोच, मराठी. आणि त्या दरम्यान मग मी शॉर्ट फिल्म्स केल्या. त्यावेळेस 2014-13 मध्ये शॉर्ट फिल्म्स वगैरे केल्या आणि प्रवास चालू झाला. मग मला कन्फर्म झालं की मी करू शकतो ह्यामध्ये. काही डाऊट्स आहेत, सेल्फ डाऊट्स किंवा थोडा कॉन्फिडन्स कमी आहे, लँग्वेज बॅरियर आहे किंवा थोडं फायनान्शियल फ्रीडम नाही आहे किंवा फॅमिली बॅकग्राऊंड तसं नाही. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मला असं वाटत होतं मी काय हरकत नाही ट्राय केलं तर. ट्राय करायला पाहिजे मी. मग मी 1-2 ठिकाणी कामं केली. मला त्या रिस्पॉन्समध्ये म्हणजे ॲक्च्युली मला ते लोकांचा रिस्पॉन्स तर आवडतोच. पण मला स्वतःला पण असं छान वाटायला लागलं. स्टेजवर परफॉर्मन्स करताना आपण सखाराम बाइंडरचा प्रयोग केला. त्यावेळेस मी ते म्हणजे मला ते स्टेज आवडतं जास्त. तर मग त्याच्याशी रिलेटेड मग थोडंसं अपडेट होण्यासाठी मग कॅमेरा, मग शॉर्ट फिल्म्स, मग फिल्मसाठी ऑडिशन्स दिल्या. मग आत्तापर्यंत 5 5 फिल्म केल्या मी. आपली 6वी फिल्म आहे. तर त्यातल्या एकही फिल्म बाहेर नाही पडली. आता एक फिल्म 12 सप्टेंबरला होईल रिलीज आणि त्यानंतर आपली 19ला होईल. अचानकच तर असा आहे माझा प्रवास, म्हणजे इथपर्यंत आलोय. बघूयात आता पुढे. मिळालं किंवा काही एक्सपिरियन्सेस इफ यू कॅन शेअर. शिकायला तर खूप मिळालं. पहिली गोष्ट टँगो फॉर्म म्हणजे असा काही डान्स असतो हे मला माहीत नव्हतंच मुळात. आणि म्हणजे मी खूप असा नर्वस फील करत होतो जेव्हा मी ते प्रॅक्टिस करायचो ना मनीषासोबत किंवा राणीसोबत. कारण ते मी सुरुवातीला ते एक फिजिकल जे होतं ना थोडंसं नर्वसनेस किंवा थोडंसं अनकम्फर्टेबल होतो मी त्या गोष्टीमध्ये. आणि डान्स मी करतो, पण मला सांगितलं तर प्रॅक्टिस करून मी डान्स करतो. मी असा डान्सर नाही आहे मुळात. तर त्याच्यामुळे टँगोमध्ये सगळ्यात पहिलं तर मला तू स्क्रिप्ट सांगितली की असा रिक्षा ड्रायव्हर आहे, हे ते मी स्क्रिप्ट वाचली. मला भारी वाटलं. म्हणजे ह्यात माझ्या कॅरेक्टरमधल्या काही गोष्टी मला त्यामध्ये असं वाटलं की मल्हारमध्ये पण त्या काही गोष्टी सेम आहेत. मी ज्या फील करत होतो पूर्वी, सेल्फ डाऊट्स किंवा अनकॉन्फिडंट स्वतःविषयी, अशा काही गोष्टी. तर सगळ्यात महत्त्वाचं तर मी ह्या फिल्ममधून सगळ्यात जास्त काही शिकलो आहे तर मी
मी तुझी जिद्द जास्त बघितली. म्हणजे म्हणजे असं नाही की डिरेक्टर्स नवीन होते, मी ह्या आधी फिल्म केलं. डिरेक्टर्स ज्यांनी ऑलरेडी फिल्म्स केल्यात, पण त्यांचे फिल्म अजून बाहेर नाही आहेत साया. म्हणजे काहीतरी इकॉनॉमिकल त्यांचा इश्यू असेल किंवा काही व्हॉटएव्हर काही असतील गोष्टी. पण मी खरंच म्हणजे मला छान वाटलं की तू एवढ्या फोकसने आणि एवढं पेशन्स ठेवून मला वाटतं तू हेड आहेस नाही का पूर्ण ह्याची, आणि तूच सगळं करत गेलीस ह्या गोष्टी. आणि मी फिल्ममधून तर खूप शिकलो आहे काय काय, पण मी तुझ्याकडून खूप शिकलो आहे ह्या फिल्ममध्ये. म्हणजे मी मी ठरवलं काय, प्रत्येक प्रोजेक्टमधून मी काहीतरी घेत असतो. या प्रोजेक्टमधून तुझ्याकडून पण मी काही गोष्टी घेतल्या आहेत की केवढं फोकस असू शकतो एखादा माणूस एखाद्या कामासाठी, आणि म्हणजे किती गांभीर्याने विचार करू शकतो किंवा काय. तर ती एक गोष्ट शिकलो. आणि ऑफकोर्स म्हणजे टँगो डान्सबद्दल मला थोडंसं कळालं, भारी वाटलं की असा पण एक डान्स होता जो असा इन्व्हेंट झाला, किंवा काही गोष्टींमुळे, म्हणजे काही लोक जे घरच्यांपासून लांब असायचे किंवा आफ्रिकन गुलाम वगैरे, मग त्यांनी त्यांचं मनोरंजनासाठी थोडंसं क्लोजनेस वाढावं म्हणून वगैरे, त्यातून तो क्रिएट झालेला डान्स. मला ते खरंच भारी वाटलं हे सगळं. आणि मी जेव्हा डान्स करत होतो, सुरुवातीला थोडंसं फिजिकल बॅरियर आले एकदम इसेन्शियल स्टेजला, पण त्यानंतर ॲक्च्युली मला पण खूप मजा येत होती. म्हणजे टँगो डान्समध्ये त्यानंतर सगळीच लोकं आपले, इवन राणीपासून सगळीच लोकं एवढे ॲक्टिव्ह आहेत. आणि तुझ्यातली अजून एक गोष्ट सांगू का, तू सतत काहीतरी शिकायचा प्रयत्न करतेस नाही का, सतत तुला शिकायचं काहीतरी. म्हणजे असं तुझं एक एक असतं ना की मी डिरेक्टर आहे, तो वाला तुझं म्हणजे कधी आलंच नाही. म्हणजे मी जे बघितलं त्यातून तर ते मला खूप आवडलं, भावलं म्हणजे मला स्वतःला की मी असं व्हायचा प्रयत्न करेन नाही का. सो बाकी मजा आली मला फिल्ममध्ये, खूप मजा आली. Worldwide, we've gotten a fan base of especially women, and everybody was just so impressed with minimal dialogue. Actually challenge वाढतो, खरंच कारण वाटतं. to bring out all your emotions from your face, from your eyes. आणि ह्या मूवीमध्ये majority of the time it's a mid close up on your face. Yes. म्हणजे every little emotion comes across. So if you can tell us something about त्यावेळेस कशी काय काय विचार करत असतोस टू ब्रिंग दोज इमोशन्स आउट, आणि नाव वॉचिंग युअर सेल्फ ऑन बिग स्क्रीन काय वेगळं केलं असशील, व्हॉट यू थिंक अबाउट युअर ओन परफॉर्मन्स? काय होतं, आपण जो प्रोजेक्ट करतो ना, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं होतं की मी छान वाटतो ऑब्व्हियसली, म्हणून तर आपण काम करतोय नाही का. स्वतःला बघायला छान वाटतं, काम करायला छान वाटतं. पण काय होतं, एखादा आपण बघत असतो ना पूर्ण प्रोजेक्ट झाल्यानंतर, तर असं वाटतं की अरे यार, मी इथं अजून काहीतरी करू शकलो असतो, इथं करू शकलो असतो, इकडे तिकडे बघत असतो आपण की. पण ॲक्च्युली ते लोकांना आवडतंय. तर मी शक्यतो काय करतो, एखादी चूक होती ना आत्ता, तर ती मी सांगत असतो लोकांना, ह्यातून काही चुकलं तर मला सांगा, म्हणजे मी ते ह्यातून शिकून अजून काहीतरी अपडेट करेन नाही का. म्हणजे थोडंसं हे मला आठवायचं थिएटरच्या वेळेस डोळे, मी शक्यतो ना म्हणजे काय व्हायचं नाटकामध्ये ना, स्टेज असल्यामुळं काय व्हायचं की हातवारे करायला लागायचे, या आम्ही हे थोडंसं हे जास्त होऊन जायचं ह्या गोष्टी. पण स्क्रीनला काय होतं, मी खूप इसेन्शियल स्टेजला मी जेव्हा 1-2 शॉर्ट फिल्म्स केले होते ना, त्यामध्ये मी थोडा नाटकांचा माझा प्रेझेन्स येत होता असं, आणि ते खूप हालायचं. म्हणजे क्लोज वगैरे ह्या गोष्टी टेक्निकल मला नंतर कळत गेल्या. पण मला एक गोष्ट अशी कळाली की मला डोळ्यांवर काम करणे. कारण माझी एक फिल्म होती, म्युझिकल होती पूर्ण, त्यामध्ये मला वाटतं एक 6 ते 7 गाणी आहेत. ती रिलीज नाही झाली अनफॉर्च्युनेटली, पण छान फिल्म झाली ती, मी तुला म्हटलं. तर म्युझिकल आहे, आणि त्यात पण डिरेक्टरला काय पाहिजे होतं, त्यांनी स्वतः सांगितलं की तू नॉनव्हेज सोड म्हणे. म्हटलं का? तर म्हटलं तुझ्या डोळ्यांमध्ये किंवा तुझ्या वागण्यामध्ये इनोसन्स दिसला पाहिजे. म्हटलं ठीक आहे. मग मी 2 महिने सोडून बघितलं. ॲक्च्युली मी प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे, मला असं नॉनव्हेजशिवाय जमत नाही ॲक्च्युली. पण मी ट्राय करून बघितलं. तर काय व्हायचं, मी थोडं डल पडलो होतो असा, म्हणजे ॲग्रेशन होत नव्हतं, पण असं आठवण यायची. मग ते आठवण येऊन काय फायदा आहे ना. मग मी त्यांना म्हटलं की मी माझ्याकडून माझ्या मेथडनी ट्राय करून बघतो. तर मी त्या फिल्मसाठी ना डोळ्यांवर खूप काम केलं. म्हणजे
मला त्यावेळी जास्त कळालं की मी त्याचं स्क्रीनिंग बघताना म्हटलं हो हो हो, आणि म्युझिक जर आलं ना त्याला अजून थोडं बॅकग्राऊंडला, तर ते इमोशन डायरेक्ट थेट पोहोचतात. जो बघतो ना व्यक्ती त्याच्या म्हणजे पोहोचतात. आणि मला कळत होतं मी तो विचार करतोय, त्या सीनला मी तो विचार, जो सीन चालू आहे त्याच्या अगोदरचे 4-5 सीन, पुढचे 4-5 सीन, माझ्या आसपासची लोकं, त्यांच्यासोबतचा बॉन्ड, मी काय विचार करतोय, मग माझं बॅकग्राऊंड काय, मल्हार म्हणजे कोण आहे, त्याचं वडिलांसोबत असलेलं नातं, जे वडील फिल्ममध्ये नाहीच आहेत, त्या वडिलांसोबत असलेलं नातं. मला वाटतं आपल्या फिल्ममध्ये एक रिक्षाचा सीन आहे, त्या वडिलांकडे बघतो, काहीच नाही करत आहे तो, फक्त बघतोय, समोर बघतो, ठेवतो, जातो. तर ते वालं आहे ना, मला काय वाटतं त्या सिच्युएशनला ना विचार करणं, बिलीव्ह करणं खूप गरजेचं असतं असं मला वाटतं. मी ती प्रोसेस फॉलो करतो. माझं थोडंसं चुका कळतात, तर त्या बऱ्यापैकी काय होतं, मी बऱ्याचदा बघितलं की लोकांना ते जाणवत नाही. राईट. हां, आणि कधी-कधी एखादा खूप जवळचा असेल किंवा कळत असतील गोष्टी, तर तो स्वतःहून सांगतो की असं-असं. म्हटलं हो, नंतर नेक्स्ट टाईम, नाही का, असं. तर आहे, मला वाटतं ही प्रोसेस जी आहे ना क्रिएटिव्ह फील्डमध्ये, मला वाटतं की हे एकदम होणार नाही आहे. हे मला वाटतं प्रॅक्टिसनेच होणार आहे. प्रॅक्टिस करत, करत, करत. कारण मला माहिती आहे, मी जेव्हा नाटक करायचो, शॉर्ट फिल्म्स करायचो, आता फिल्म करतो किंवा जे काही करतो त्यावेळेस काम, आत्ता काम, तर थोडा बऱ्यापैकी काही गोष्टी चेंज झाल्यात, बऱ्याच गोष्टी कळाल्यात. तसं अजून पुढं जाऊन मला वाटतं बऱ्याच गोष्टी कळणार आहेत. सो त्याच लाईनमध्ये Actually असं काही विचार केला नाही आहे मी. पण आपण जे फेस्टिवल्स वगैरे पाठवली किंवा स्क्रीनिंग्स केल्या फॉरेन्समध्ये इकडे तिकडे, तेवढ्या लोकांनी बघितलं, ॲप्रिशिएट केलं काम. आणि पुण्यातलं एक मराठी मुलगा किंवा एक मुलगी ज्यांनी काहीतरी बनवलं आणि ते त्या लोकांना आवडतं आहे, म्हणजे मला वाटतं ही गोष्ट खूप मोठी आहे. ही गोष्ट आपल्यासाठी खूप मोठी आहे. म्हणजे ते लोक फील करतायत, म्हणजे त्यांचं कल्चर वेगळं आहे, भाषा वेगळी आहे, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, तरी पण ते हे फील करतायत आपण जे फील करतोय, आपण जे घडतंय. तर ही गोष्ट खूप मोठी आहे मला असं वाटतं. तर ह्या लोकांनी बघितलं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही असं. तर असं काही नाही. लास्ट क्वेश्चन, वाय वुड यू टेल पीपल टू वॉच दिस मूवी? तुला लोकांना कन्व्हिन्स करायचं असेल की ही मूवी बघितली पाहिजे, म्हणजे ऑब्जेक्टिव्हली, नॉट बिकॉज यू आर इन द मूवी, काय काय म्हणशील? मला असं वाटतं प्रत्येक माणसामध्ये ना इमोशन्स असे दडलेले असतात. मल्हारसारखे काही व्यक्ती, मल्हारसारखे खूप लोक आहेत समाजामध्ये, म्हणजे जबाबदारीच्या ओझ्याखाली ना आपली स्वप्न विसरून जातात आणि आईवडील सांगतील ते करणार, किंवा एक समाज सांगत आला की तू डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, तर तू तेच व्हायचं, तेच करायचं. आता वडील गेले तर मल्हार मग रिक्षा चालवतोय, फॅमिली हे करतोय. मग त्याचं काय, वडिलांना वाटायचं की मल्हारने राणीने काहीतरी करावं, आता वडिलांनंतर त्याला वाटतं की राणीने काहीतरी करावं. ठीक आहे. तर मला असं वाटतं खूप लोक आहेत, पण त्यातून पण स्वतःच्या पॅशनला किंवा आवडीला प्राधान्य देणारी खूप कमी लोक आहेत. तर मला असं वाटतं बऱ्याच लोकांना ज्यांच्या आतमध्ये काहीतरी गोष्टी असतील, इच्छा असतील, काहीतरी करायचं आहे, काहीतरी व्हायचं आहे, तर कदाचित त्यांना ते स्वतः सापडू शकतात ह्या फिल्ममार्फत किंवा फिल्म पाहताना. तर मला असं वाटतं प्रत्येकाने फिल्म पाहावी, कारण कदाचित तुमच्या आतमध्ये जे तुम्ही दडलेले आहात, जे तुम्हाला ते आतमधलं तुम्ही बाहेर काढायचं आहे, तर त्यासाठी फिल्म पाहावी असं मला वाटतं. हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे किंवा एक चांगला प्रोजेक्ट आहे, चांगली फिल्म आहे, सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि टेक्निकली खूप स्ट्रॉंग नसली तरी इमोशनली खूप स्ट्रॉंग फिल्म आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने बघावी.